मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे तुमचा डिमांड, तुमचे कमेंट्स, शेजवान फ्राईड राईस. रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज आपल्या रुचकर मेजवानीच्या किचनमध्ये एक गेस्ट येणार आहे. तर मला वाटतं आता मी वेळ अजिबात घालवत नाही, तर मी बोलवते तुषार ये. नमस्कार अर्चनाताई. नमस्कार. मजा येणार आहे कारण आतापर्यंत मी लहान मुलांना शिकवतो, लहान मुलं शिकतात. आज मला तुमच्याकडनं शिकायला मिळणार आहे कारण आईकडनं जेव्हा मुलाला शिकायला मिळतं ना तेव्हा खूप मजा येते. त्यामुळे मला असं वाटतं तुमची तयारी झालेली आहे, फक्त मला ते इन्स्ट्रक्शन्स द्यायचे आहेत की मी तुम्हाला मदत करणार. चालेल, चला मग सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. मला तेल दे. आपण साधारण अर्धा कप तरी तेल घालूया ना, कारण आपण शेजवान फ्राईड राईस दाखवतो आणि चटणी बनवायला लागणार. चटणी म्हणा किंवा सॉस म्हणा, एकच असतं ते. राईट. आणि मला असं वाटतं की शेजवान सॉस किंवा चटणी अर्चनाताई खरं तर टिकण्यासाठी भरपूर तेलाचा हा वापर केला जातो. खरंय. आपण लसूण घातलाय सगळा. येस. आता आलं घालूया. मला वाटतं आज मला ना तुषार असं बरं वाटतंय, कारण कोणतरी सोबत आणि सोबत असलं ना की बरं असतं. एक आपलं काय चुकलं तरी कोण सांगतं आणि सगळं हातात बोटात मिळतंय. हे खरंय की आपल्याला थोडीशी जरी मदत मिळाली ना स्वयंपाकघरात की मजा येते. मजा येते. आणि मला एक तुला असं विचारायचं की आपण आता मी हे मेजरमेंट घेतले तर जनरली काय प्रत्येकांच्या रेसिपी ह्या सेम नसतात. इवन मी आज ही भाजी केली म्हणून तुझी ती सेम असेल असं नाहीये. तर तुझी कशी, ही अशीच पद्धत आहे का शेजवान शेजवान सॉसची किंवा चटणीची सेम असते. फक्त काय होतं की ती टिकवण्यासाठी काही जण आपण आता जसा तेलाचा वापर केला, काही आलं लसूण विनिगर मध्ये पहिल्यांदा ठेवतात आणि मग त्याच्यामध्ये मिक्स करतात. सो विनिगर इज द मेन एजंट की ज्याच्यामुळे हे दोन्ही जे पदार्थ आहेत ते जास्त काळ टिकतात. त्यामुळे हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, पण काहींना विनिगरची टेस्ट आवडत नाही, त्यामुळे अजिबात तो घालू नये असं माझं मत आहे. तेल इज द बेस्ट ऑप्शन. मला आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाहीये. आणि मी काय करते माहिती, मी 15-1 दिवसाचं होईल असंच करून ठेवते जास्त. आणि विनिगरने टिकलं पण जातं ते, त्यामुळे मी विनिगर घालत नाही. आणि त्याला आंबट जरासं जास्त पडलं की आंबट पण येतं. चल आता आपण ह्याच्या सॉसेस घालूया. आता आपण टोमॅटो सॉस घालूया, कारण हा थोडासा गोडसर पण असतो ना. मुळात आलं लसणाच्या फ्लेवरला मला असं वाटतं टोमॅटो सॉस त्याच्यामुळेच टाकला जातो की त्याचा जो गोडवा आहे थोडासा तो त्याला परफेक्ट मॅच होतो. ऐका, काय काय तुम्हाला छान छान टिप्स इकडे मिळत आहेत. आता मला जरा स्पून दे, मी जरा ते व्यवस्थित हलवून घेते आणि तू थोडंसं चवीप्रमाणे त्यात मीठ घालू शकतो. ऑफकोर्स. सो काय होतं माहिती, हा आपण जेव्हा मिठाचा अंदाज हाताने घेतो ना तेव्हा परफेक्ट अंदाज घेतो की मीठ किती हवे ते, त्याच्यामुळे मस्त होतं. आता मला असं वाटतं तुला सांगू का, एक मी तुला इकडे ब्रेक करते. इवन मी पण कधी चमच्यानी घेत नाही, मला आवडत नाही. हाताने प्रेम पण जातं त्याच्यात थोडंसं. मला सांगा, आता हे सगळं करताना तुम्ही मगाशी म्हणाला होता की मिरच्या मी भिजत घातलेल्या आहेत. मी पटकन ग्राइंड करून आणू का? चालेल, मला एकदमच चालेल. ओके, थँक्यू. तर आता तुषार गेलेला आहे, मिरच्या वाटून आणतोय पटकन तो. तोपर्यंत मी हे थोडंसं मिक्स करत बसते. येस. सो झालेलं आहे, एकदा चेक करा बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. आता आपण हे ह्याच्यात ऍड करूया. येस. छान रंग आलाय ना, खूप छान आलाय. कारण नॅचरल ज्या लाल मिरच्यांचा रंग उतरतो ना तो खूप छान वाटतो. छान असतो आणि ऑफकोर्स फ्लेवर तर मस्तच येतोय, धमाल येते. तर हे छान असं उकळून झालेलं आहे. तुषार जरा इकडे माझ्या जागेवर. आता कर पुढची रेसिपी. तू फ्राईड राईस तू दाखव. वा, मस्त. पण मग आता कांदा मला चिरायला लागेल. जाऊ देतात, ऑफकोर्स कापते मी. आणि हे तू सरकव तिकडे. म्हणजे आज खरी माझी परीक्षा आहे. तर नाही रे, तू हुशार आहेस तसं. पास, आधीच पास. आता मी हे कट करून घेते. असं पण मला आवडतं आता भाज्या चिरायला वगैरे. सो पहिल्यांदा आपण राईससाठी तेल घालूया. 1-2 चमचे तरी तेल हवे, कारण 2 टेबलस्पून लागतील ना रे? टेबलस्पून लागतील. पण मला ना तुला सांगू का, मला चायनीज करायला खूप आवडतं. म्हणजे आधी आपण सगळी पूर्वतयारी असेल आणि मग किती पाहुण्यानंतर काही वाटत नाही आणि पटकन होतं. तेल गरम झालंय. अर्चना ते तुम्ही छान मला कांदाही कापून दिलेला आहे आणि मस्त कांद्याची पात पण चिरलेली आहे. सो पहिल्यांदा आपण ती स्प्रिंग ओनियन्स छानपैकी त्याच्यात फोडणीला देऊया. कसे शब्द असतात ना, फोडणीला देऊया. माझी कधी कधी होते पंचायत. मग आमची आहेत ना सगळे इकडची मुलं, ती मला सांगा, ताई तुम्ही असं बोललात, तुम्ही ताई परत घ्या. मग ते रिपीट टेलिकास्ट असतो माझा, पण आवडतं मला. थोडंसं टॉस केलं की इमिजिएटली त्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी उभी चिरलेली सिमला मिरची
अच्छा, म्हणजे मी चिरून वगैरे व्यवस्थित दिलं ना? एकदम नाही, येतं परफेक्ट. मला. येस. त्याच्यानंतर फरसबी, गाजर उभा चिरलेला. आणि इथे तुम्हाला जर कोबी घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, पण मी नाही घातला. कलरफुल भाज्या खूप छान वाटतात. भाज्या छान टॉस झाल्यात. आता मला राईस द्या. तुम्ही छान मस्त मोकळा राईस करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे खूपच मजा येणार आहे. कारण चायनीजला असाच राईस लागतो ना, आणि आपण जेवढा लवकर करून ठेवू ना तो तेवढा चांगला असतो. आणखीन छान वाटतं. तो आपण 3/4 कुक वगैरे नाही केलंय, पूर्ण प्रॉपर शिजवलंय, पण अगदी पहिल्यांदा म्हणजे एक जवळजवळ ना 6 तास झाले तर शिजवून. परफेक्ट. आता काय आहे की ह्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या पहिल्यांदा टाकून सगळ्या ज्या टॉस करून घेतलंय त्याच्यामध्ये राईस, आणि मग आपण सगळे आता मसाले त्याच्यामध्ये जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचे ते वापरणार आहोत. अच्छा, म्हणजे काय होतं की परफेक्ट राईसला ना ते सगळं छान लागलं व्यवस्थित जातं. लागतं. येस. छान झाल्याने सगळं मस्त टेम्पटिंग दिसतोय. येस. आता ह्याच्यात आणि काय काय हो, घालायचंय? आता चायनीज करताना कधीही तो हाय फ्लेम वरतीच करणं गरजेचं आहे. दॅट इज द मेजर पॉइंट. बरोबर, बरोबर. आता सोया सॉस आहे तो आपल्याला अगदी थोडासा घालायचा आहे, खूप घालायचा नाहीये. म्हणजे आपण अर्धा टीस्पून घातलेला आहे. येस. मला चमचा द्याल. काळी मिरी पावडर आहे, ब्लॅक पेपर साधारण 1 टीस्पून, चटपटीत होणार आहे मस्त. येस. मीठ थोडंसं मीठ. चवीनुसार. म्हणून म्हटलं की जेव्हा चायनीज आपण करतो तेव्हा डेफिनेटली हाय फ्लेमवरती चायनीज करायचंय. त्याचा एक फ्लेवर खूप छान येतो. टॉस्ट करतानाची मजा खूप वेगळी आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर जो तुम्ही शिकवलेला शेजवान सॉस आपण केला होता तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. वाव. अर्चनाताई, हे तर सगळं झालेलं आहे. मला असं वाटतं की शेजवान सॉस जो तुम्ही केलेला आहे, जो तुम्ही मला दाखवलाय, बरोबर. तो तुम्ही टाका आणि एकदा स्टर फ्राय म्हणजे करा मी परत की इथे फायनल यायला. होईल. म्हणजे मी इथे यायचं आता. प्लीज. चालेल, म्हणजे सुट्टी. चला ठीक आहे, चलो. असं पण आपल्याला कुकिंग करायला आवडतंच. तर आता आपण ह्याच्यामध्ये साधारण 2 चमचे तरी घालूया. Yes. आणि बाकीचा तुम्ही फ्रीजमध्ये बॉटलमध्ये घालून ठेवू शकता. वाव. आता हा मिक्स करूया छानपैकी. व कलर लगेच छान असा रंग आलेला आहे. खरंय. पण काय माहितीये का तुषार, तू नसतास ना तर मी अर्धा टीस्पून तरी घातला असता रंग. पण मला आवडतो, कारण फूड कलर आहे ना सगळेजण. नाही तर मग हॉटेलमध्ये सगळे बंद केले असते की नाही. पण तू आहे म्हटलं, मी तोंडांना आवाज काढला, ती वाटी होती ती सरकवली मग अशी. म्हटलं नको, आता मला हा ओरडेल. खरं आहे. कारण फूड कलर खरं तर मी जेव्हा मुलांना शिकवतो किंवा माझा स्वतःचा जेव्हा एखादा पदार्थ असतो तेव्हा मी फूड कलर वापरतच नाही शक्यतो. अगदीच इथे शक्य आहे तिकडेच तो वापरणं. कारण आता तुम्ही बघा इतका छान कलर आलाय त्याला. जो मेन इन्ग्रेडियंट आहे ना आपला की शेजवान सॉस, जो लाल रंगाचा असतो, जे तुम्ही छान मिरच्या भिजवून केला होता, त्याचा फ्लेवर अफलातून. हा काय फ्लेवर आलाय, सुंदर. चला, आता हे झालेलं आहे. मी आता ह्याला जास्त ढवळणार नाही, कारण तो काय आहे माझा, तो बासमती तो अख्खा राहायला पाहिजे, तो तुटता कामा नये. आता मी गॅस बंद करते. येस. तर आपला हा शेजवान फ्राईड राईस तयार आहे. आपण शेजवान सॉस पण दाखवला, तो पण छान झालेला आहे. आता मला असं सांगायचं आपल्या प्रेक्षकांना, आपण सांगूया आपल्या जे आहेत सगळ्यांना, की आपण हा जो सॉस केलेला आहे, हा सॉस जर तुम्हाला ग्रेव्ही करायचं असेल तर आपण मला वाटतं पाणी घालतो आणि थोडीशी कॉर्नफ्लॉवर घालतो, बरोबर. आणि मग नंतर मग ती तुम्ही ग्रेव्ही म्हणून वापरू शकता. तुम्ही ह्या सॉसमध्ये थोडेसे चिकन पण घालून जर मॅरिनेशन करून ठेवलं आणि त्याच्यात अजून थोडेसे सॉसेस टाकले तर ते तुम्हाला ड्राय चिकन म्हणून पण यूज करता येतं. आणि प्लस शेजवान चटणी म्हणून पण ह्याचा वापर करता येतो. असे बरेच सारे छान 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 तुम्हाला रेसिपीज, आणि मी तुम्हाला एक एक ॲड करत जाणार नाही, कारण आत्ताच सगळ्या रेसिपी आपल्याला सांगायच्या नाही आहेत. तुषार, मला तुला असं विचारायचं आहे की आम्ही तर म्हणजे आईबरोबर स्वयंपाकखोलीमध्ये लुडबुड चालू असते, पण तुला कशी काय आवड? खरं तर काय झालं अर्चनाताई, 2 ते 3 वर्षाचा असल्यापासूनच. ऐकायला आलं का काय? नाही ना, बरं झालं. आता मी तुम्हाला सांगते की आपल्या रुचकर मेजवानीच्या सेटवरती नवीन शेफ येणार आहेत आणि त्यांचं नाव आहे तुषार प्रीती देशमुख. आणि हे असणारे दर बुधवारी नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहेत आणि तुम्हाला छान छान रेसिपीज दाखवणार आहेत. पण हां, मी सोमवारी आहे आणि मी तुम्हाला सगळ्या रेसिपी दाखवणार आहेत. कमेंट्समध्ये अजिबात विचारू नका की अर्चनाताई कुठे गेल्या. तर काय करायचं, तुम्ही अजिबात विसरायचं नाहीये रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायला. आणि ज्यांनी कोणी केलं नसेल तर त्यांनी ताबडतोब करायचं सबस्क्राईब. तर दर सोमवारी कोण असणार आहे? मी. आणि दर बुधवारी मी असणार आहे. बुधवारी असणार आहे तुषार प्रीती देशमुख. पण त्यासाठी सगळ्यांनी काय करायचंय? रुचकर मेजवानी पाहायचंय. येस. अरे पण आपण हे विसरूनच गेलो. तर आता मी प्लेटिंग करते पहिल्यांदा.
गडबडीमध्ये ना हे कधी कधी गप्पा मारायला दोघांनी फार आवडतात ना, काय विचारूच नको सगळं. पण छान, खूपच छान मस्त झालं आणि एक प्रॉपर छान कलर color आले रे. आहे. वाव वाव, फॅन्टास्टिक, खूप छान येत आहे आणि तो अरोमा खूप छान आहे.